नमस्कार मित्रांनो, आज आपण COVID-19 लसीकरणासाठी रजिस्ट्रेशन कसे करायचे हे पाहू। त्यासाठी सर्वप्रथम आपण गुगल मॅपवर कोविन टाकायचं आहे, COWIN। कोविन टाकल्यानंतर आपल्याला समोरची विंडो ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला कोविन पोर्टल नावाचा ऑप्शन दिसेल। कोविन पोर्टल नावाच्या ऑप्शनवर आपण सर्वप्रथम क्लिक करायचं आहे। कोविन पोर्टलला क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढीलप्रमाणे विंडो दिसेल। यावर आपल्याला साइन ऑब्लिक रजिस्टर युअर सेल्फ नावाचे येलो कलरमध्ये एक चिन्ह दिसेल, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे। रजिस्टर युअर सेल्फ आणि त्यावरती आहे रजिस्टर ऑब्लिक साइन युअर सेल्फ, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढीलप्रमाणे विंडो ओपन होईल। कोविन लसीकरणासाठी आपल्याला या पुढील ओपन झालेल्या विंडोवर आपला मोबाईल नंबर सबमिट करायचा आहे। लक्षात असू दे मित्रांनो, आपला चालू मोबाईल नंबर द्यायचा आहे, ज्यावर आपला OTP येईल। आपण मोबाईल नंबर इन्सर्ट केल्यानंतर गेट ओ टी पीवर क्लिक करायचं। गेट OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो OTP येईल मोबाईलवर, तो OTP आपल्याला यावर सबमिट करून व्हेरीफाय करायचा आहे। OTP सक्सेसफुली व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला पुढील विंडो ओपन होईल। OTP काळजीपूर्वकपणे बरोबर टाकायचा आहे। OTP सक्सेसफुल झाल्यावर आपल्याला पुढीलप्रमाणे विंडो ओपन होईल। मी ऑलरेडी माझ्या मोबाईल नंबरवर माझ्या कुटुंबातील चार व्यक्तींचे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळे त्यांचे नाव येथे दिसत आहे। तरी तुमच्या तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक नाव डिलीट करून पुन्हा ते रजिस्टर करून दाखवतो। एका मोबाईल नंबरवर आपण चार नावे रजिस्टर करू शकतो। आता मी एक नाव डिलीट करतो आहे, एक व्यक्तीचं रजिस्ट्रेशन मी डिलीट करतो आहे। याचप्रमाणे आपण आरोग्य सेतू ॲपवर सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकतो, पण आरोग्य सेतू पेक्षा कोविनमध्ये जास्त सोयीस्कर आणि सोपं आहे। आता माझं हे डिलीट झालेलं आहे। आता सगळ्यात खाली ॲड मोर नावाचं विंडो आलेली आहे पिवळ्या कलरमध्ये, त्यावर क्लिक केलं का आपल्याला दिसतं, ते विचारत आहे फोटो ID प्रूफ, त्यावर क्लिक करायचं। त्यामध्ये आपण आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड, पासपोर्ट, पेन्शन, वोटर ID यापैकी आपल्याकडे जे असेल ते आपण सिलेक्ट करू शकतो। मी आता आधार कार्ड सिलेक्ट करतो आहे। आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपल्या आधार कार्डचा नंबर त्यावर टाकायचा आहे। मित्रांनो लक्षात असू द्या, तो नंबर आपल्याला अचूकच नमूद करावायचा आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक होता का म्हणे। चुकीचा नंबर ते एक्सेप्ट करत नाही। यासाठी आपले वय 45 जास्त असावे लागते। त्यासाठी सरकारने 1977 पूर्वीचे जे व्यक्ती आहेत, ज्यांची जन्मतारीख 1977 पूर्वीचे आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन करता येते। त्यानंतरचे 1977 व त्यानंतर त्यांना रजिस्ट्रेशन करता येत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो। आधार कार्ड टाकल्यानंतर आपण आधार नंबर यात सबमिट करायचं आहे। त्यानंतर आपलं आधार कार्डवर असलेलं नाव आपल्याला येथे टाईप करायचे आहे। आपला आधार नंबर, आधार कार्डवरील नाव, त्यानंतर आपलं जेंडर म्हणजे लिंग आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे। हे आपली माहिती पूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला पुढीलप्रमाणे विंडो दिसेल। त्यानंतर आपल्याला शेड्यूल बटनावर क्लिक करून आपलं नाव सिलेक्ट करायचं आहे। नाव सिलेक्ट झाल्यावर Schedule 9 यावर क्लिक करून आपल्याला लसीकरणाचं ठिकाण आणि वेळ अपॉइंटमेंट घ्यायची आहे। त्यासाठी आपल्याला पुढील विंडो ओपन होईल, ते आपण पिनकोड आणि आपल्या जिल्ह्याच्या नावाप्रमाणे
आपण आपल्या जवळचं लसीकरण केंद्र शोधू शकतो. आता मी तुम्हाला पिनकोडने शोधून दाखवतो. नंतर हा इथे आमचा पिनकोड मी एंटर केला. पिनकोड एंटर केल्यानंतर ह्या पिनकोडच्या जवळ जे कोणते लसीकरण केंद्र असेल ते आपल्याला नावं दिसतील. यापैकी आपल्याला आता इथं 3 नावं दिसत आहेत. हे 3ही खाजगी केंद्र आहेत, त्यामुळे त्यांच्या नावापुढे पेड दिलेलं आहे. सरकारी केंद्राचे बुकिंग फुल झालेले असल्यामुळे ते इथे दिसत नाही आहेत. आता खाजगी केंद्र आपल्याला 250 रुपये पे करून लस घ्यावी लागते. सरकारी केंद्रावर आपल्याला मोफत लस मिळते. हे जे आपल्याला वरती तारीख दिसते त्याखाली शिल्लक स्लॉट दिसतं आहे, म्हणजे त्या दिवशी किती वॅक्सिन देऊ शकतात, किती जणांची बुकिंग होऊ शकते हे आपल्याला दिसतं आहे. आता मी एक डेमो म्हणून 13 तारखेचं एक बुकिंग करून दाखवतो तुम्हाला. धन्वंतरी मल्टी हॉस्पिटल 13 इथं 96 जागा शिल्लक आहे. मी आता त्यावर क्लिक करतो. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या दिवशीचा स्लॉट भेटेल. फ्री वॅक्सिनेशन सेंटरवर सुद्धा आपण अशाच पद्धतीने करायचं आहे. आता आपल्याला पुढची विंडो ओपन झालेली आहे 13 एप्रिल. त्यानंतर आपल्याला आपल्या सोयीचा टाईम निवडायचा आहे. आता मी 9 ते 11 हा टाईम निवडतो. हे फक्त आपल्याला दाखवण्यासाठी डेमो करतो आहे मी. त्यानंतर आपल्याला हे कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यावर आपला रेफरन्स आयडीसुद्धा आपल्याला इथे दिसत आहे. आणि अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला आता आपण निवडलेल्या दिवशी निवडलेल्या लसीकरण ठिकाणी आपल्याला आपले आधार कार्ड घेऊन जायचे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आपण एका लॉगिंग आय डीवर 4 व्यक्तींचे रजिस्ट्रेशन करू शकतो. तरी आपण आपल्या कुटुंबातील किंवा आपले मित्रमंडळी, आपले नातेवाईक, शेजारी जे कोणी असेल त्यांचं वय 45 किंवा त्यापेक्षा जास्त असेल त्यांचं रजिस्ट्रेशन करून कोविडचं लसीकरण करून घ्यावे व लवकरच कोविडमुक्त होण्यासाठी सहकार्य करावे. नक्कीच ही माहिती आपल्याला आवडली असेल. माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.